मुंबईमध्ये पूर्व द्रुतगती मार्गावर तरुणांनी स्टंट केला। भरधाव कारमध्ये तरुणांची स्टंटबाजी पाहायला मिळाली। पोलिसांनी या स्टंटबाज तरुणांचा शोध सुरू केलेला आहे। तर मुंबईमध्ये पूर्व द्रुतगती मार्गावर तरुणांनी स्टंट केलेला आहे। आपण ही दृश्य पाहतो। या दृश्यामध्ये कशा पद्धतीने स्टंट सुरू होता, रात्रीची ही दृश्य आहेत आणि आता सध्या पोलिसांनी या स्टंटबाजांचा शोध सुरू केलेला आहे। त्यांच्यावर कारवाई सुद्धा पोलिसांकडून केली जाणार आहे। मुलुंडमधली ही दृश्य, या तरुणांनी हा स्टंट केलेला आहे। गाडीच्या टपावर ते बसलेले आहेत आणि कशा पद्धतीने त्यांचे स्टंट सुरू आहेत। या मार्गावर ही गाडी खरं तर चालते आणि तरी सुद्धा त्यांची ही मस्ती सुरू आहे, स्टंटबाजी सुरू आहे।